हॅलो आणि नमस्कार, मी आहे पल्लवी। माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे। ग्रोईंग मॉम हे माझ्या चॅनलचं नाव आहे। माझं एक 9 महिन्यांचं बाळ आहे, त्याच्यासोबत तो वाढत असताना त्याच्यासोबत आईची पण कशी वेगवेगळ्या गोष्टींमध्ये कसरत होत असते हे सगळं मी तुम्हाला या माझ्या ब्लॉग्समध्ये शेअर करत राहणार आहे। आज मी रुद्रचे छोटंसं जे कबड आहे ते आवरायला घेतलेलं आहे। रुद्र झोपलेला आहे। रुद्र अगदी जेव्हा जन्माला आला त्याच्यानंतर त्याच्यासाठी त्याचे कपडे कसं ठेवायचे वगैरे त्याच्यासाठी मी हे असं ड्रॉवरचं कबड घेतलेलं आहे। कारण की बाकीचे जे क्लोथ कबड्स मिळतात पण ते आपल्याला नंतर यूज करता येतील असं नाही ना, म्हणून मी काय केलं की हे ड्रॉवर सेक्शन जे आहेत ते घेतलेत। आता ह्या ड्रॉवर सेक्शनचा एक फायदा होतो की तुम्हाला लहान मुलांचे कपडे अगदी छोटे छोटे कपडे असतात तर ते तुम्हाला सापडायला मदत होते। आज मी काय करणार, रुद्रचे जे कपडे आहेत जे त्याला येत नाही आहेत आता आणि जे फार खराब झालेले आहेत ते मी आता बाजूला काढणार आहे आणि त्याच्याबरोबरीने त्याचं कपड जे आहे ते लावून ठेवणार आहे। बाकीचे जे कपडे आहेत तर ते ठेवून देते, त्याच्यामुळे त्याचे जे कपडे आहेत आत्ताचे ते सापडायला मदत होते। लहान बाळ असल्यावर घरात आपल्याला बरेचसे कामं जी आहेत ती बाळ झोपल्यानंतरच करावी लागतात, कारण की ते खूप त्यांना मध्ये मध्ये करायचं असतं। त्याच्याचबरोबर आता तो चालायला बघतो आहे तर तो त्याच्याकडे जास्त लक्ष द्यायला लागतं, कारण की तो उभं राहायला लागला आहे आणि तो त्याचा तोल जो आहे तो जातो त्याच्यामुळे तो कधी पडतो, त्यामुळे त्याच्याकडे जरा जास्त लक्ष द्यावं लागतं। म्हणून मी काय करत आहे, आधी पटकन जे आहे तर हे कबड त्याचं लावून घेते, नंतर आणखी जी कामं आहेत तर ती करायची आहेत। जेव्हा घरात लहान बाळ असतं तेव्हा आपल्याकडे भरपूर कपडे साचत जातात, कारण की बाळामध्ये थोड्या थोड्या दिवसांनी बदल होत जातो, काही कपडे त्याला लवकरच येईन असे होतात, त्यामुळं इतके कपडे साचतात की आपल्याला ठेवायला जागाही पुरणार नाही, इतके कपडे होऊन जातात। आणि आमच्याकडे सुद्धा म्हणजे कबड जे आहेत ते कमी पडत आहे, त्याच्यामुळे मी रुद्रसाठी असं ड्रॉवरचं सेक्शन घेतलं की आपल्या कपड्यांमध्ये रुद्रचे कपडे मिक्स होऊ नयेत आणि जर कपडे शोधायचे झाले तर गोंधळ होऊ नये म्हणून हे छोटंसं ड्रॉवरचं सेक्शन घेतलेलं आहे। आणि जे कपड्याचे कबड मिळतात तेही चांगले असतात, पण ते कसं पुन्हा आपल्याला ते रियूज करता येतील असं नाही ना। आता ह्याचे ह्या कबडचा आपण वेगवेगळ्या ठिकाणी वापर करू शकतो, म्हणजे आपण किचनमध्ये सुद्धा ह्याला वापरू शकतो, किंवा आपल्याला नंतर स्टेशनरी ठेवायची असेल किंवा इतर कोणत्याही गोष्टींसाठी आपण त्याचा उपयोग करून घेऊ शकतो। आता सध्या रुद्रचे असे बरेचसे कपडे झालेले आहेत की जे त्याला येतच नाही आहेत, म्हणजे एकदम नवीन नवीन कपडे आहेत पण आता येतच नाही आहेत। मग काय करणार, म्हणून ते कपडे जे आहेत ते ठेवलेत, बघूनंतर कोणाला कामाला येतील तर त्याला देता येतील। जसं जसे ब्लॉग बनवत जाणार आहे तसं तसं मी घरातील एक एक सेक्शन जे आहे तर ते ऑर्गनाईज करून ठेवणार आहे आणि त्याच्याच बरोबरीने व्हिडिओ शेअर करत राहणार आहे। तसं फार कमी वेळ मिळणार, कारण की रोजची जी आपली कामं असतात स्वयंपाक कपडे वगैरे भांडी, तर ह्या कामामधून सुद्धा आपल्याला काय होतं की इतर जी एक्स्ट्राची कामं असतात त्याला वेळ कमी मिळतो। आणि जेव्हा लहान बाळ असतं घरात तेव्हा आपला जो काही वेळ जो आहे तो आपल्याला भरपूर वेळ असला तरी आपल्याला तो कमीच पडतो, कारण की बाळ थोड्या थोड्या वेळाने उठत राहतं तर पहिली प्रायोरिटी ही जे आपल्याला बाळालाच द्यावी लागते, त्यामुळं जे काय आहे तर ते आपल्याला बाळ जेव्हा आपल्याला वेळ देतो म्हणजे ते जेव्हा झोपतो त्यावेळेस आपल्याला ही कामं करता येतात। आता ही सकाळची वेळ मी पहिल्यांदा आमचा चहा नाश्ता झालेला आहे, आता हे कबड आवरून घेते, त्याच्यानंतर मग माझ्याकडे जे काही एक्स्ट्राचे कपडे होते जे मला कुठेतरी दान द्यायचे आहेत तर ते मी ठेवलेले तर ते थोडेसे ऑर्गनाईज करून ठेवायचेत, कारण की ते बाहेर ठेवल्यामुळे बाल्कनीमध्ये त्याच्यामध्ये धूळ साचते आणि ते थोडेसे पिशवीत भरून ठेवते, म्हणजे ते काय होईल की जेव्हा द्यायचे आहेत तर ते आपल्याला नीटनेटके देता येतील। त्याचबरोबरीने आपल्या घरामध्ये सुद्धा जे आपले धुतलेले कपडे असतात तर ते काढून ठेवले तर त्याच्या घड्या घालून ठेवायचे, नाहीतर घरभर फक्त कपडेच दिसतात, पसारा तो पसारा असतोच। त्या घड्या घालून ठेवते आणि काही जे एक दोन धुवायचे कपडे आहेत तर ते साईडला काढून ठेवलेत। बाल्कनीमध्ये सुद्धा अजून पसाराच आहे पण ते आम्हाला जे रॅक दिसते ती रुद्रमुळे आम्ही काढून ठेवली आहे बाजूला, ती आम्हाला दुसरीकडे नेऊन ठेवायची आहे। आणि मग कधीतरी मी तुम्हाला बाल्कनीमधून जी आमची झाडं आहेत तर त्याचीसुद्धा व्हिडिओ दाखवेल आणि कशा प्रकारे ते आम्ही ऑर्गनाईज करून ठेवू छानपैकी। तर हे जे कपडे आहेत तर हे मी आता प्रेग्नन्सीनंतर काय होतं की आपल्यामध्ये शरीरात पण बदल होतात, त्याच्यामुळे काही जे कपडे आहेत तर ते मला येत नाही आहेत, तर म्हणून मी असे चांगले चांगले जे कपडे आहेत तर ते व्यवस्थित ठेवलेत जेणेकरून ते कोणाला तरी देता येतील आणि
ज्याला गरजूला त्याचा वापर करता आला तर ठीकच आहे, आपण असेच कपडे ठेवून देतो घरात. आपले वर्षानुवर्षे बरेचसे कपडे जे आहेत ते असेच पडून राहतात, कबडमध्ये जागा उरत नाही, तरीसुद्धा आपण कपडे साठवून ठेवतो. आता हे आमचं जे 1 BHK फ्लॅट आहे तर आमच्याकडे बरीचशी जागेची कमतरता होती, आणि आता बाळ जे आहे तर ते जेव्हा रांगायला लागतं किंवा तो चालायला आता बघतो आहे तर त्यांना ती जी जागा आहे तर ती पुरत नाही, त्यामुळे जितकी जागा मोकळी करता येईल तेवढा आम्ही प्रयत्न करतो आहे. बघूया कितपत शक्य होतं आहे ते. बऱ्याच वेळेस काय होतं की आपल्याला करायचं असतं पण वेळेअभावी किंवा आपल्याला आता इतर कामांमधून वेळ मिळत नाही की हे करायचं राहून जातं बऱ्याचशा गोष्टी. तर हे बाल्कनीत ठेवलं तरी ते काय होतं, बऱ्याच वेळेस आता बाहेर आजूबाजूला भरपूर कन्स्ट्रक्शन चालू आहेत त्याच्यामुळं खूप धूळ, त्याच्यानंतर सिमेंट वगैरे जमा होतं, त्याच्यामुळं मी काय करते ते पिशव्यांमध्ये भरून ठेवते आणि वरतून एक पिशवी लावून आणि जो जुना एक कपडा आहे तर त्याच्याने ते जे झाकून ठेवते जेणेकरून कमीत कमी धूळ अक्युमुलेट होईल त्याच्यावरती. या बाल्कनीमध्ये पण बरंचसं सामान आहे तर ते कमी करून जरा व्यवस्थित आणि बाल्कनीचंसुद्धा नीटनेटकं ठेवायचं आहे. रुद्रचे जे एक्स्ट्राचे कपडे आहेत ते एखाद्या पिशवीमध्ये भरून ठेवते आणि कुठेतरी ठेवून देता येतील ते. आता हे सगळं मी करत असतानाच मध्येच रुद्र उठतो आणि मग त्याच्यामुळे मला काय होतं की अर्ध्यातूनच तेच काम सोडून जावं लागतं रुद्रला घ्यायला. रुद्राचे कपडे हे वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये भरून ठेवते आणि त्याला एकतर बेडमध्ये नाही तर कबडमध्ये कशा तरी ठेवून देता येतील, कबडमध्ये सुद्धा जागा राहिलेली नाही. रुद्र उठला तर तेवढ्यात माझ्याकडून ते ड्रॉवर जे आहे ते पडलं आणि तो आला आहे, तर पिशव्या भरलेल्या आहेत त्याच्याशीच खेळत बसला आहे. त्याला आता सगळं घर एक्सप्लोर करायचं असतं, बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आता त्याच्या हाताला लागायला लागलेल्या आहेत. आपण किती गोष्टी आवरायचा प्रयत्न केला तरी काही ना काही त्या वस्तू जे आहेत त्यांच्या हाताला लागतच असते, त्यामुळे बरेच प्रयत्न करून सुद्धा काय होतं की मुलांकडे आपल्याला ह्या गोष्टींसाठी लक्ष द्यावंच लागतं. थोडंसं जे आहे की आज संडे आहे तर थोडंसं सोफा वगैरे जरा पुसून घेते आणि बाहेरून कन्स्ट्रक्शन चालू होतं, बरेचसं सिमेंट किंवा असं माती जी आहे ती जमा होत राहते. तोपर्यंत रुद्र खेळतो आहे बाजूला, कपड्यांच्या पिशव्या आहेत त्याच्यासोबत. तरीसुद्धा अजून सोफ्यावरती जो आहे पसारा राहिलाच आहे, किती पण घर आवरलं तरी पसारा जो आहे त्याचं काही कमी होत नाही. बरेचसे कपडे आहेत, रुद्रला अजून उभं राहायला बघतोय फक्त, त्याच्यातून तो त्या बॉलला असं सोफ्यावर तो चढणार आहे अशा प्रकारे तो बॉल घ्यायला बघतोय. या बॉलला रुद्र खूप खेळतो, जेव्हा बॉल घेतला होता तर तेव्हा वाटलं नव्हतं की हा रुद्रला तो बॉल एवढा आवडेल, कारण की तेव्हा त्याला तो हातात पण नीट पकडता येत नव्हता. आता तो त्याच्या पाठीमागेच लागतो आणि तो बाकीचे खेळणे सोडून तो त्या ह्या बॉलला भरपूर खेळत राहतो. छोटीशी बाळ आणि किंवा आपण प्राण्यांची बाळं बघतो ना, ते जवळपास सारखेच त्यांचे उद्योग असतात आणि खेळणं पडणं हे सगळं आता चालूच राहणार आहे, कारण की आता त्याला चालण्याची पण घाई झालेली आहे. तर ह्या 11 तारखेला त्याला 10 महिने पूर्ण होतील आणि बघूया कधी चालायला लागतो आहे ते. त्याला पण सगळ्या गोष्टींची घाईच लागून राहिली आहे, चालू नाही झाली वाटतं. आता मी दुपारचा स्वयंपाक करून घेते, पहिले भाजी टाकून झाली आहे, भात लावून झालेला आहे आणि चपात्या करते. आता रुद्रला आता जेवणामध्ये आम्ही पहिले भाताची भरडी देत होतो, त्याच्यानंतर सफरचंद द्यायचो. सफरचंद पण मी थोडंसं बॉईल करून द्यायचे, कारण की त्याला थोडी सर्दी झालेली म्हणून. पण आता त्याला जेव्हापासून दात आले ना तेव्हापासून तो बऱ्याचशा गोष्टी खाणं त्याने बंद केले, त्यामुळं तो आता आपल्या जेवणातली चपाती असेल भाकरी असेल असं थोडं थोडं खायला मागतो, ते त्याला देत राहते.
त्याच्याचबरोबर तो आमच्यासोबत पोहेसुद्धा खातो. ते कमी तिखटाचे केले की ते बरोबर होऊन जातात त्याला. कारण ते जे पातळ किंवा असे काही पदार्थ जे आपण बनवत असतो बाळांसाठी, ते त्याला आता नकोसं झालेलं आहे, ते खायला नाही बघत तो आता. त्याच्यासाठी पण आम्ही असं वेगळं आता जास्त काही करत नाही, पण वरण भात जो आहे तो त्याला देते, ते हे सगळं तो खात राहतो. आता इथून पुढे त्याच्यासाठी पण नवीन नवीन रेसिपीज ज्या आहेत ज्या मला ट्राय करायच्या आहेत, की जे म्हणजे सगळ्या प्रकारचा सकस आहार जो आहे तो त्याला मिळेल याच्यासाठी. आणि बघूया त्याला काय काय आवडतं, त्याच्यानुसार आपल्याला मुलांच्या आवडीप्रमाणे थोडंफार जे काय आहे ते करावं लागेल. आपण आपल्या रोजच्या जीवनात काही एवढे वेगवेगळे बदल करत नाही, पण मुलांसाठी जे काय आहे तर ते सगळ्या प्रकारचं जे अन्न आहे तर त्यांना मिळावं याच्यासाठी वेगवेगळे जे काही रेसिपीज आहेत तर त्या मी ट्राय करणार आहे. स्वयंपाक करते तोपर्यंत रुद्र खेळतो आहे तिकडे. आणि रुद्रला पण आता स्वयंपाकघराचं छोटं आहे, रुद्रला पण स्वयंपाकघरात यायचं असतं, तिथे वेगवेगळ्या वस्तू ओढत राहतो. रुद्र काय खातो? जेवायला बसलो आहोत आम्ही आई आणि मी, आणि आमच्यासोबत रुद्रसुद्धा खातोय. थोडीशी दही थोडंसं दही जे आहे तर ते दही चपाती खातोय रुद्र. आपण फक्त चपातीच त्याला आम्ही शक्यतो घालतो, तिखट नाही देत, पण दही बघूया ट्राय केले काय सर्दी खोकलं नाही झालं तर बरं होईल. तो आवडीने खातो आहे, तर ही चटई जी आहे ती चटईलाच खेळतो आहे तो कधीपासून. चटई ओढतो आहे काय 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 चालू आहे त्याचं. बऱ्याचदा तो पडायला सुद्धा लागलेला आहे, कारण की बॅलन्स जो आहे तो अजून जमत नाही आहे आम्हाला. लहान मुलांच्या येण्याने घरामध्ये जे आहे तर ते आपल्याला बऱ्याच गोष्टी ज्या आहेत तर त्या आवरून ठेवायला लागतात, कारण त्यांच्या हाताला जर कुठली गोष्ट लागली तर ते त्रासदायक होऊ शकतं. जे जे जमेल तितकं जे आहे तर ते आता घर व्यवस्थित करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ बनवण्याच्या निमित्तानेच मलासुद्धा वेगवेगळ्या गोष्टी करण्याचं मोटिवेशन मिळेल, म्हणून मी व्हिडिओ बनवणं चालू केलं आहे, की आपल्यालासुद्धा काम करण्याची एक काहीतरी इच्छा निर्माण होईल यासाठी मला व्हिडिओ करायचे आहेत. त्याचबरोबरीने रुद्र आणि त्याच्यासोबतची ही जर्नी जी आहे रुद्र वाढत असतानाची, ती मला कुठेतरी स्टोअर करून ठेवायची, म्हणून मला व्हिडिओज करायचे आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. हा माझा पहिला ब्लॉग आहे, त्याच्यामुळं बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या जमत नाही. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.